Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Heredity and Evolution, lecture number 7. In this lecture, we are going to study about the speciation. Speciation means the process of formation of new species from the pre-existing species is known as speciation. Whenever there is a formation of new species from the pre-existing species, then this process is known as speciation. त्याला आपण speciation म्हणतो. म्हणजे एक pre-existing species पासून जेव्हा नवीन species फॉर्म होते तेव्हा त्याला आपण speciation म्हणतो. And this speciation is the effect of evolution. आणि हे speciation कशामुळे होणार आहे? तर it is the effect of evolution. Means in the course of evolution, the number of changes which are takes place in the animals, plants, and due to which there are number of new species which are developed in the plants and animals. Plants and animals मध्ये अशा number of काय होतील नवीन species develop होणार. आणि ह्या ज्या काही नवीन species plants and animals मध्ये develop होणार आहेत त्या कशामुळे होईल तर हा कशाचा इफेक्ट आहे तर इव्होल्यूशनचा इफेक्ट आहे. तर इव्होल्यूशन होताना इव्होल्यूशनची प्रोसेस काही फास्टली होणार नाही. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे इव्होल्यूशन आपण डिस्कस केलेलं आहे की इव्होल्यूशन होताना त्याच्यामध्ये थाउजंड्स ऑफ इयर्स जातील, नंबर ऑफ जनरेशन जाणार आहेत आणि हळूहळू चेंजेस होत काही नवीन कॅरेक्टर्स त्या एखाद्या प्लांट्स मध्ये ॲनिमल्स मध्ये डेव्हलप होतील की तिथं नवीन स्पेसीज डेव्हलप होतील. मग ऍक्च्युअली या स्पेसीसचा अर्थ काय? स्पेसीस म्हणजे काय तर स्पेसीस इज the group of organisms that can produce fertile individuals through natural reproduction. Species म्हणजे काय? Group of organisms आहे. They carry out the natural reproduction. असा ऑर्गॅनिझमचा एक ग्रुप आहे की ज्या ऑर्गॅनिझम मध्ये काय होणार आहे त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होणार आहे, त्यांच्यामध्ये रिप्रोडक्शन होईल, सेक्शुअल रिप्रोडक्शन होईल आणि त्या रिप्रोडक्शन झाल्यानंतर त्यांच्यापासून जे नवीन इंडिव्हिज्युअल प्रोड्यूस होणार आहेत ते इंडिव्हिज्युअल्स कसे असतील फर्टाईल इंडिव्हिज्युअल्स असतील. त्या सगळ्या ऑर्गॅनिझमना पण एका स्पेसीस मध्ये इन्क्लूड करणार आहे. म्हणजे जे ऑर्गॅनिझम त्या ऑर्गॅनिझमचे कॅरेक्टर एकसारखे आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होऊ शकतं, नॅचरल रिप्रोडक्शन होऊ शकतं आणि नॅचरल रिप्रोडक्शन झाल्यानंतर ते नवीन इंडिव्हिज्युअल प्रोड्यूस करू शकतात, फर्टाईल इंडिव्हिज्युअल प्रोड्यूस करू शकतात. त्यांना आपण त्या ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझमना आपण म्हणणार आहोत स्पेसीज. दिस इज नथिंग बट द स्पेसीज. So this definition is important, that is species is the group of organisms that can produce fertile individuals through the natural reproduction. And this speciation process which is occur in all individuals, सगळ्या individuals मध्ये सगळ्या living organism मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. Speciation which is takes place in all plants and animals. सगळ्या plants and animals मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन स्पेसीज डेव्हलप होणार. जर आपण प्लांट्स मध्ये बघितलं तर नियरली 3 लाख डिफरंट स्पेसीज ऑफ द प्लांट्स विच आर ऑब्झर्व्ड. नुसते आपण जर ह्याचे बघितले दॅट इज द अँजिओस्पर्मिक प्लांट आपण बघितले तर मोर दॅन 3 लाख डिफरंट स्पेसीज. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं इन्सेक्टच्या जवळपास 9,50,000 डिफरंट स्पेसीज आहेत, बर्डच्या 10,000 स्पेसीज आहेत. अशा डिफरंट स्पेसीज आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजेच ही जी काही प्रोसेस होणार आहे स्पेसिएशन होणार म्हणजे नवीन स्पेसीज डेव्हलप होणार आणि ती प्री एक्झिस्टिंग स्पेसीज पासूनच डेव्हलप होणार. पण ही प्रोसेस एकदम फास्टली होणार नाही. तर याच्यामध्ये नंबर ऑफ फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल आहेत की ज्या फॅक्टर्समुळे ही नवीन स्पेसीज फॉर्म होते. त्याच्यामध्ये जर आपण एक बघितलं म्हणजेच काय असेल जेनेटिक व्हेरिएशन रिस्पॉन्सिबल फॉर द स्पेसिएशन. जेनेटिक व्हेरिएशन पासून स्पेसिएशन होईल. तर जेनेटिक व्हेरिएशन कशामुळे होणार आहे? जेनेटिक व्हेरिएशन विच इज टेक्स प्लेस ड्यू टू म्युटेशन अँड रिकॉम्बिनेशन. जे काही कॅरेक्टर्सचं रिकॉम्बिनेशन होणार म्हणजे जेव्हा सेक्शुअल रिप्रोडक्शन होतं, सेक्शुअल रिप्रोडक्शनच्या वेळी गॅमेट्स फॉर्म होणार आहेत आणि गॅमेट्स फॉर्मेशनच्या वेळी तिथं मिओसिस होतं आणि मिओसिसच्या वेळी जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होणार आहे, क्रॉसिंग ओव्हर होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला रिकॉम्बिनेशन पाहायला मिळतात आणि या रिकॉम्बिनेशन मुळे आपल्याला व्हेरिएशन पाहायला मिळतात.
आणि व्हेरिएशन मुळे काय होईल, नवीन स्पेसिस डेव्हलप होते. त्याचबरोबर म्युटेशन विच इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द स्पेसिएशन. म्युटेशन म्हणजेच काय असेल, सडन चेंज इन द जेनेटिक मेकअप. जेनेटिक मेकअप मध्ये काही चेंजेस होणार आहेत ड्यू टू द addition, deletion of the some nucleotide base pairs or any one nucleotide base pairs पण तिथं काय होईल, डिलीट होईल, ऍड होईल किंवा रिपीटेशन होईल त्याचं, आणि त्यामुळे एखादं नवीन कॅरेक्टर आपल्याला डेव्हलप झालेलं दिसेल. सो जेनेटिक व्हेरिएशन विच इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द स्पेसिएशन. Then this speciation which takes place due to the geographical isolation and reproductive isolation. Means geographical isolation and reproductive isolation, these are also responsible for the speciation. त्याच्यामुळे speciation. So what is the meaning of geographical isolation? Geographical isolation म्हणजे काय असणार, an original population is separated into two or more groups by geographical barriers like mountain, river, ocean, island formation and forest. म्हणजे जे काही ओरिजिनल पॉप्युलेशन आहे, दिस पॉप्युलेशन इज सेपरेटेड. त्या पॉप्युलेशनचं काय झालंय, सेपरेशन झालं. And then there is a formation of two or more small groups. And this separation takes place due to the natural barriers or the geographical barriers इथं प्रेझेंट आहे. की ज्या जिओग्राफिकल बॅरियर मुळे जे लार्ज पॉप्युलेशन होतं, त्या लार्ज पॉप्युलेशन पासून टू और मोर ग्रुप ऑफ पॉप्युलेशन फॉर्म झाले. अँड दीज जिओग्राफिकल बॅरियर्स विच आर नथिंग बट द ओशन, रिव्हर, forest, then the mountain, then also island formation. These are the different geographical barriers. म्हणजे जर आपण बघितलं, समजा हे काय असेल तर लार्ज पॉप्युलेशन आहे, आणि या लार्ज पॉप्युलेशन मध्ये नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स प्रेझेंट असणार आहे. हे नंबर ऑफ असे काय असतील, इंडिव्हिज्युअल प्रेझेंट असणार. अँड दीज इंडिव्हिज्युअल्स ऑफ द सेम स्पेसीज विच आर प्रेझेंट इन दीज large population, but due to geographical barriers. पण एखाद्या जिओग्राफिकल बॅरियर मुळे, म्हणजे एखादं फॉरेस्ट तिथं फॉर्म झालेला आहे किंवा एखादी काय झालेलं आहे, देयर इज अ फॉर्मेशन दॅट इज द ड्यू टू द जिओग्राफिकल बॅरियर्स. म्हणजे काय फॉर्म झाला, एखादं समजा रिव्हर आहे, नदीचा प्रवाह तिथून मधून गेलाय, किंवा एखादं माउंटन फॉर्म झालेलं आहे तिथं, त्याचबरोबर एखादं फॉरेस्ट फॉर्म झालं, तर काय होणार आहे, तर हे जे काही या पॉप्युलेशन मधले जे काही इंडिव्हिज्युअल्स असतील ते काय झाले, ते लार्ज पॉप्युलेशन काय झालं, विच इज सेपरेटेड इंटू टू और मोर ग्रुप्स. त्याचे दोन ग्रुप्स फॉर्म झाले. आता हे दोन ग्रुप्स फॉर्म झाल्यानंतर ते वेगवेगळ्या, म्हणजे ते एकमेकापासून काय झाले, सेपरेट झाले. तर सेपरेट झाल्यानंतर when this large population is separated into two or more groups of the population due to natural barriers. या नॅचरल बॅरियर मुळे, जिओग्राफिकल बॅरियर मुळे ह्याचे ग्रुप्स फॉर्म झाले, आणि त्यामुळे हे इंडिव्हिज्युअल वेगवेगळ्या पॉप्युलेशन मध्ये सेपरेट झालेले. आता हा एक पॉप्युलेशनचा ग्रुप फॉर्म झाला आणि हा एक ग्रुप फॉर्म झाला. म्हणजे हा एक ग्रुप आहे आणि हा बी एक ग्रुप आहे. आता ह्या दोन पॉप्युलेशनच्या मध्ये जिओग्राफिकल बॅरियर आलेला आहे, आणि त्यामुळे ते दोन वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटल कंडिशन मध्ये सर्व्हाइव्ह होणार. अँड ड्यू टू दिस जिओग्राफिकल बॅरियर, as this large population is separated, the individuals of these large population, they are separated, and now there is no interbreeding in between these individuals. म्हणजे हे जे लार्ज पॉप्युलेशन आहे ते जिओग्राफिकल बॅरियरनी सेपरेट झाल्यामुळं हे जे काही ओरिजिनल पॉप्युलेशन होतं, म्हणजे जे ओरिजिनल पॉप्युलेशन होतं त्या ओरिजिनल पॉप्युलेशन पासून आता असे हे दोन काय झाले, पॉप्युलेशन चे ग्रुप फॉर्म झाले. आता ग्रुप फॉर्म झाले, त्यांच्यामध्ये जिओग्राफिकल बॅरियर असल्यामुळं या दोन पॉप्युलेशन मधल्या इंडिव्हिज्युअल मध्ये इंटरब्रीडिंग होणार नाहीये.
आणि ते वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटल कंडिशन मध्ये सर्व्हाइव्ह होणार आहेत. त्या एन्व्हायरमेंटल कंडिशन नुसार ते काय करणार आहेत, त्यांच्यामध्ये हळूहळू काय होतील, चेंजेस होतील. लगेच चेंजेस होणार नाही, तर एक 3-4 जनरेशन गेल्यानंतर काही नवीन कॅरेक्टर्स त्यांच्यामध्ये डेव्हलप होतील. अँड इन दिस course of evolution there is no interbreeding in between the individuals of these two group of the population. या दोन ग्रुपच्या पॉप्युलेशन मधल्या इंडिव्हिज्युअल मध्ये इंटरब्रीडिंग होणार नाहीये. अँड देन देर इज ए डेव्हलपमेंट ऑफ द न्यू स्पेसीज फ्रॉम द ओरिजिनल पॉप्युलेशन. ओरिजिनल पॉप्युलेशन मधले जे इंडिव्हिज्युअल होते त्याच्यापेक्षा हा सेपरेट झालेला जो ग्रुप असणार आहे, त्या इंडिव्हिज्युअल मध्ये काही नवीन कॅरेक्टर्स डेव्हलप होतील. काही नवीन काय असणार आहे, त्यांच्यामध्ये आपल्याला व्हेरिएशन पाहायला मिळतील, नवीन कॅरेक्टर्स डेव्हलप होतील. इन दिस वे देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द न्यू स्पेसीस. कारण का, त्या हॅबिटॅट मध्ये, त्या एन्व्हायरमेंटल कंडिशन मध्ये सर्व्हाइव्ह होण्यासाठी त्यांनी काही कॅरेक्टर अडॉप्ट केले. त्यांच्या नेक्स्ट जनरेशन मध्ये हळूहळू ते कॅरेक्टर डेव्हलप होतील. त्यांची जी फूड हॅबिट त्या पद्धतीने चेंज होणार आहे. अँड ड्यू टू विच द न्यू स्पेसीज इज डेव्हलप. व्हेनेवर देर इज अ सेपरेशन, आता जेव्हा हे सेपरेशन होणार, डिफरंट ग्रुप्स फॉर्म होतील ड्यू टू जिओग्राफिकल बॅरियर्स. अँड ॲज द स्मॉल population groups are formed, in each population group we observed the genetic variation, and this is due to that is the recombination and mutation. आणि त्यामुळे यांच्यामध्ये काही नवीन कॅरेक्टर डेव्हलप होणार आहेत. ते कशामुळे डेव्हलप होतील, रिकॉम्बिनेशन मुळे डेव्हलप होतील, म्युटेशन मुळे डेव्हलप होतील. अँड सो द ईच ग्रुप ऑफ द पॉप्युलेशन इंडिव्हिज्युअल हॅव्हिंग द सेपरेट जीन पूल. त्यामुळे प्रत्येक पॉप्युलेशनचा जो काही ग्रुप असणार आहे त्याच्यामधल्या इंडिव्हिज्युअलचा जीन पूल हा डिफरंट असणार. अँड सो देर इज अ नो इंटरब्रीडिंग. त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होऊ शकत नाही. जरी ते एकत्र आले परत तरी सुद्धा त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होणार नाही. कारण का, इन द नंबर ऑफ जनरेशन, म्हणजे 4-5 जनरेशन नंतर समजा हे दोन वेगवेगळ्या ग्रुप मधले इंडिव्हिज्युअल एकत्र आले तरी सुद्धा त्यांच्यामध्ये इंटरब्रीडिंग होणार नाही. कारण इन द कोर्स ऑफ इव्हॉल्युशन डेव्हलपमेंट ऑफ द सम डिफरंट कॅरेक्टर्स मीन्स देर इज अ डेव्हलपमेंट ऑफ द न्यू स्पेसीस. नवीन स्पेसीस डेव्हलप होणार आहे. म्हणजेच काय होणार आहे, जसजसे त्यांच्यामध्ये कॅरेक्टर डेव्हलप होतील तसे काय करणार आहे, ते नॅचरल सिलेक्शन विच इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल. आता इथं आपण बघू शकतो, जसं अजून एक एक्झाम्पल आपण घेतलं. फॉर एक्झाम्पल दॅट इज द डार्विन्स फिंचेस लिव्हिंग ऑन गॅलापागोस आयलंड डिफर नॉट ओनली देमसेल्व्स but also from the mainland finches in size, color, beak and food habits. म्हणजे जर आपण बघितलं, डार्विन in his voyage, when Darwin visit on the Galapagos Island, he observed the different species of the finches, and these finches are known as Darwin finches. And these Darwin finches which Darwin finches living on Galapagos Island differ not only themselves. म्हणजे या गॅलापॅगोस आयलंड वरचे जे काही फिंचेस आहेत, बर्ड्स आहेत एक प्रकारच्या, त्या बर्ड्स मध्ये आपल्याला व्हेरिएशन पाहायला मिळते. म्हणजे त्यांच्यामध्ये आपल्याला तिथं जे काही फिंचेस गॅलापॅगोस आयलंड वरती प्रेझेंट आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला काय दिसणार आहे, ते एकमेकापासून डिफरंट आहेत. दे आर डिफर फ्रॉम इच अदर. दे आर नॉट ओनली डिफर फ्रॉम देमसेल्व्स बट ऑल्सो फ्रॉम द मेनलँड फिंचेस. म्हणजे ऍक्च्युअली जे काही मेनलँड असणार आहे तिथं सुरुवातीला हे फिंचेस प्रेझेंट होते. But due to some geographical barriers, there is a formation of these islands. And these islands हे जे काही गॅलापॅगोस आयलंड फॉर्म झालेले आहेत, या आयलंड्स वरती हे फिंचेस काय झालेले आहेत, तिथं ते फिंचेस आले. आणि त्या गॅलापॅगोस आयलंड वरती असलेले जे फिंचेस आहेत त्यांनी त्यांची फूड हॅबिट चेंज झाली. तिथं जे फूड अवेलेबल आहे त्यानुसार त्यांच्या बीकच्या साईज मध्ये, शेप मध्ये चेंज झाला. त्याचबरोबर फिंचेसचा जर आपण बघितला कलर, त्या फिंचेसची साईज, त्यांची बीक आणि फूड हॅबिट या सगळ्यामध्ये आपल्याला काय दिसतं, ते एकमेकापासून डिफरंट आहेत. कारण का, जशी त्यांची फूड हॅबिट असणार आहे त्या पद्धतीने त्यांच्या बीक मध्ये काय झाले, चेंज झालेलं आहे. त्या एन्व्हायरमेंटल कंडिशनला अडॅप्ट
होण्यासाठी त्या फिंचेसच्या साईज मध्ये चेंज झाला, त्यांच्या कलर मध्ये चेंज झालेला आहे. आणि तो चेंज हा फक्त किंवा हा जो काही डिफरन्स आहे तो तिथं असलेल्या फिंचेस मध्येच फक्त दिसत नाही आपल्याला. आणि तिथं जर आपण बघितलं जवळपास 14 टाईपचे वेगळ्या टाईपचे फिंचेस पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये व्हेरिएशन आपल्याला पाहायला मिळतं. प्रत्येकाच्या बीकचा साईज वेगळा आहे. बीक म्हणजे प्रत्येकाची चोच वेगळी आहे. जशी त्याची फूड हॅबिट आहे त्या पद्धतीने त्याची चोच लहान असते, जशी त्याची फूड हॅबिट आहे त्या पद्धतीने काय झालेलं आहे त्याच्या बीकच्या साईज मध्ये चेंज झाले, त्याच्या कलर मध्ये चेंज झालाय, त्या प्रिंटेडच्या साईज मध्ये चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे काय झालेलं आहे तर लगेच झालेलं नाही, तर नंबर ऑफ जनरेशन गेल्यानंतर हळूहळू त्यांच्यामध्ये हे चेंजेस होत गेले. आणि तिथं आपल्याला या फिंचेसच्या डिफरंट स्पेसीज पाहायला मिळतात की ज्या स्पेसीज एकमेकापासून तर डिफरंट आहेतच, पण त्याचबरोबर ज्या मेन लँडवरून त्या ह्या आयलंडवर आलेल्या आहेत त्या मेन लँडवरच्या फिंचेस पेक्षाही ते काय असणार आहेत डिफरंट आहेत. सो इन दिस वे जिओग्राफिकल barriers which are responsible for the development of the new species, and due to these geographical barriers the larger population which is separated into two or more group of population and which is responsible for the speciation process or the development of the new species. Then the next आहे रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. आता रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन मध्ये जर आपण बघितलं ड्यू टू चेंज इन द जेनेटिक मटेरियल, जीन पूल अँड स्ट्रक्चर ऑफ द जेनायटल ऑर्गन्स देअर इज ए रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. जसं जिओग्राफिकल आयसोलेशन मुळे स्पेसिएशन होणार आहे तसं रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन दिस फॅक्टर विच इज ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द स्पेसिएशन मीन्स डेव्हलपमेंट ऑफ द न्यू स्पेसीज. आता हे रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन कशामुळे होणार आहे तर ड्यू टू चेंज इन द जेनेटिक मटेरियल, म्हणजे जेनेटिक मटेरियल मध्ये जो काही चेंज आहे त्यामुळे आपल्याला रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन पाहायला मिळेल. जीन पूल म्हणजे जे वेगवेगळ्या पॉप्युलेशन मधले इंडिव्हिज्युअल्स आहेत त्या प्रत्येकाच्या जीन पूल मध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल चेंजेस पाहायला मिळणार आहे. ते डिफरंट असतील. द जीन पूल ऑफ द ईच पॉप्युलेशन विच इज डिफरंट फ्रॉम द ईच अदर. देन द स्ट्रक्चर ऑफ जेनायटल ऑर्गन, त्यांचे जे जेनायटल ऑर्गन्स आहेत त्या जेनायटल ऑर्गनच्या स्ट्रक्चर मध्ये व्हेरिएशन असेल तरी तिथं काय होणार नाही मेटिंग होणार नाही. आणि त्यामुळं काय असतील जरी ते सगळे इंडिव्हिज्युअल एकाच हॅबिटॅट मध्ये राहत असतील, एकाच जिओग्राफिकल एरियामध्ये राहत असतील तरी सुद्धा त्यांच्यामध्ये मेटिंग होणार नाहीये, रिप्रोडक्शन होणार नाही आणि त्यामुळे त्यांच्यापासून नवीन इंडिव्हिज्युअल डेव्हलप होणार नाहीये. आणि हे कशामुळे होतंय तर जेनेटिक मटेरियल, ड्यू टू चेंज इन जेनेटिक मटेरियल, जीन पूल अँड स्ट्रक्चर ऑफ जेनायटल ऑर्गन. तर टाइप्स ऑफ आयसोलेटिंग मेकॅनिझम. तर या रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशनचे म्हणजे ह्या रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन मेकॅनिझमचे दोन टाइप्स आहेत. दॅट इज द प्री मेटिंग आयसोलेटिंग मेकॅनिझम अँड पोस्ट मेटिंग आयसोलेटिंग मेकॅनिझम. फर्स्ट वी डिस्कस अबाउट द प्री मेटिंग आयसोलेटिंग मेकॅनिझम. प्री मेटिंग म्हणजेच रिप्रोडक्शन व्हायच्या आधीच, युनियन ऑफ द मेल अँड फिमेल गॅमेट व्हायच्या आधीच, मेटिंगच्या आधीच काय असणार आहे असे नंबर ऑफ काय असणार आहेत फॅक्टर्स असतील विच आर रिस्पॉन्सिबल फॉर दिस प्री मेटिंग आयसोलेटिंग मेकॅनिझम. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं हॅबिटॅट आयसोलेशन. हॅबिटॅट आयसोलेशन मीन्स these individuals they occupy in a different habitat. म्हणजे जर आपण बघितलं एकाच पॉप्युलेशन मध्ये हे इंडिव्हिज्युअल्स आहेत बट these individuals these same species individuals they occupy in different habitat. म्हणजे ते वेगवेगळ्या हॅबिटॅट मध्ये काय करणार आहेत राहणार आहेत. त्यांनी वेगवेगळ्या हॅबिटॅट ऑक्युपाय केलेले आहेत अँड ड्यू टू विच देर इज ए नो मेटिंग इन दीज इंडिव्हिज्युअल्स. कारण प्रत्येकाची हॅबिटॅट वेगळी आहे, अधिवास प्रत्येकाचं वेगळं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी ते राहणार आहेत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मेटिंग होऊ शकत नाहीये. आणि त्यामुळे हॅबिटॅट मध्ये राहणाऱ्या इंडिव्हिज्युअल मध्येच मेटिंग होणार आहे. जरी ते एका स्पेसीचे इंडिव्हिज्युअल असतील तरी सुद्धा त्यांच्यामध्ये मेटिंग होऊ शकत नाही ड्यू टू द डिफरंट हॅबिटॅट.
देन नेक्स्ट आहे सीझनल आयसोलेशन. आता सीझनल आयसोलेशन मध्ये जर आपण बघितलं, these individuals which are present in the same geographical area, एकाच जिओग्राफिकल एरिया मध्ये ते राहतात, एकाच हॅबिटॅट मध्ये ते प्रेझेंट आहेत, बट their maturity, that is the sexual maturity at a different time in the year किंवा डिफरंट सीझन इन द इयर. म्हणजे तर हे जे काही इंडिव्हिज्युअल्स असतील, ह्या इंडिव्हिज्युअल्स मध्ये मेटिंग होऊ शकणार नाही. कारण का? म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन होऊ शकणार नाही. कारण का? तर त्यांची जी काही मॅच्युरिटी असणार आहे, सेक्शुअल मॅच्युरिटी जी असेल, विच इज ऍट ए डिफरंट टाइम. देन द इथॉलॉजिकल आयसोलेशन. आता इथॉलॉजिकल आयसोलेशन मीन्स काय असणार आहे? द इंडिव्हिज्युअल, these individuals which having the specific mating behavior, म्हणजे त्यांच्या मेटिंग बिहेवियर मध्ये जर काय असेल, व्हेरिएशन असेल, and due to which the mating is not possible in the individuals as they are present in the same habitat. एकाच हॅबिटॅट मध्ये, एकाच पॉप्युलेशन मध्ये जरी ते प्रेझेंट असतील, they are present in the same large population, but there is a no mating or mating is not possible due to the specific mating behavior of the individual. त्या इंडिव्हिज्युअलचं मेटिंग बिहेवियर काय असेल, डिफरंट असणार. देन मेकॅनिकल आयसोलेशन. आता मेकॅनिकल आयसोलेशन मध्ये काय आपल्याला दिसेल, दॅट इज द डिफरन्स इन द स्ट्रक्चर ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. म्हणजे हे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत, त्या ऑर्गॅनिझम मध्ये, एका स्पेसिस मधले हे ऑर्गॅनिझम्स आहेत, पण त्यांच्यामध्ये जे रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आहेत, दॅट इज द रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन जे असणार आहे त्याचं, देर इज अ डिफरन्स इन द स्ट्रक्चर ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन. जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन आहेत, जेनायटल ऑर्गन आहेत, त्या ऑर्गनच्या स्ट्रक्चर मध्ये डिफरन्स असल्यामुळे त्यांच्यामध्ये मेटिंग होऊ शकत नाही. देर इज अ नो मेटिंग in that individuals. And so due to these different factors, that is pre-mating isolating mechanism मध्ये आपण बघू शकतो, habitat isolation, seasonal isolation, ethological isolation and mechanical isolation. Due to these different types of the isolation, as these individuals are present in the same population but mating is not possible. Then पोस्ट मेटिंग आयसोलेटिंग मेकॅनिझम. म्हणजे समजा मेटिंग झालं, या इंडिव्हिज्युअल्स मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन झालं, तरी सुद्धा काय होणार नाही, नवीन इंडिव्हिज्युअल हा फॉर्म होऊ शकत नाही, फर्टाईल इंडिव्हिज्युअल फॉर्म होऊ शकत नाही. तर त्याच्यामध्ये काय दिसेल आपल्याला, गॅमेट मॉर्टॅलिटी. मीन्स गॅमेट्स हॅव ए लिमिटेड लाईफ स्पॅन. म्हणजे जे काही गॅमेट्स फॉर्म होणार आहेत, मेल गॅमेट्स, फिमेल गॅमेट्स फॉर्म होणार आहेत, ते एका ठराविक लाईफ स्पॅन मध्येच ते काय होणार आहेत. दीज गॅमेट्स हॅव ए स्पेसिफिक लाईफ स्पॅन. त्या गॅमेट्सचा एक स्पेसिफिक लाईफ स्पॅन आहे, तेवढ्या लाईफ स्पॅन मध्येच ते सर्व्हाइव्ह होणार आहेत, तेवढ्या लाईफ स्पॅन मध्येच काय व्हायला पाहिजे, त्याचं मेटिंग व्हायला पाहिजे, मेल आणि फिमेल गॅमेट्सचं फ्युजन व्हायला पाहिजे. किंवा जरी समजा मेल गॅमेट्स हे एक पर्यंत ट्रान्सफर झाले, तरी सुद्धा त्या मेल गॅमेट हे त्या फिमेल गॅमेटला त्याचं फर्टिलायझेशन करू शकत नाहीत. द मेल गॅमेट्स विच आर अनेबल टू फर्टिलाइज द फिमेल गॅमेट, देन दिस इज नथिंग बट द गॅमेट मॉर्टॅलिटी. त्याला आपण गॅमेट मॉर्टॅलिटी म्हणणार आहे. म्हणजे तेवढ्या स्पॅन मध्ये, तेवढ्या टाइम पिरियड मध्ये ते त्या एक पर्यंत पोहोचले पाहिजेत, आणि एक पर्यंत नाही पोहोचले तर ते काय करणार नाहीत, जरी ते तिथे ट्रान्सफर झाले तरी त्या एगला ते फर्टिलाइज करू शकणार नाहीयेत. म्हणजे नवीन इंडिव्हिज्युअल त्याच्यापासून फॉर्म होऊ शकत नाहीये. देन झायगोट मॉर्टॅलिटी मीन्स एग इज फर्टिलाइज बट झायगोट डाय. म्हणजे जरी समजा मेल गॅमेट फिमेल गॅमेट यांचं फ्युजन झालं, जरी फ्युजन झालं, झायगोट फॉर्म झालं, पण ते झायगोट सर्व्हाइव्ह होत नाही, लगेच त्या झायगोटची डेथ होणार. मीन्स द एग इज फर्टिलाइज बट झायगोट इज डाय. एग फर्टिलाइज होतं पण झायगोट सर्व्हाइव्ह होणार नाही, झायगोटची डेथ होते. म्हणजे त्याच्यापासून नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होणार नाही. देन द हायब्रिड स्टरिलिटी ड्यू टू फेल्युअर ऑफ द प्रॉपर meiosis or due to the failure of the gametogenesis
म्हणजे मिओसिसची जी प्रोसेस आहे ती प्रॉपर झाली नाही तरी सुद्धा आपल्याला दिसेल की जे काही नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होणार आहेत, म्हणजे फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट झाले, झायगोट फॉर्म झालं, झायगोट फॉर्म झाल्यानंतर त्याच्यापासून नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म झाला, पण जो काही नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होणार आहे तो फर्टाईल असणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये रिप्रोडक्शनची कपॅसिटी असणार नाही. जसं आपण बघतो की डॉंकी अँड हॉर्स यांच्यामध्ये क्रॉस केल्यानंतर जे काही नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होणार आहे या दोन वेगवेगळ्या स्पेसीज मध्ये आपण जर क्रॉस केला तिथं म्हणजे हायब्रिडायझेशन आपण घडवून आणलं तर तिथं जो काही नवीन अॅनिमल फॉर्म होतो त्याला आपण म्यूल म्हणतो, म्हणजेच खेचर. त्याला मराठीमध्ये खेचर म्हणतात. की दिस म्यूल विच इज अ स्टराईल वन विच इज अनेबल टू प्रोड्यूस द न्यू इंडिव्हिज्युअल, म्हणजे ते नवीन इंडिव्हिज्युअल प्रोड्यूस करू शकत नाहीत. जरी मेटिंग झालं तरी सुद्धा नंबर ऑफ असे रिझन्स आहेत की ज्यामुळे नवीन इंडिव्हिज्युअल फॉर्म होणार नाही, आणि जरी तो फॉर्म झाला तरी तो स्टराईल इंडिव्हिज्युअल फॉर्म होईल. आता हे जे काही सगळं आहे ते डिटेलमध्ये तुम्हाला नाहीये, 10th तुम्हाला डिटेलमध्ये हे सगळं नाहीये. फक्त तुम्हाला रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन म्हणजे काय आणि जिओग्राफिकल आयसोलेशन म्हणजे काय हे तुम्हाला कळालं पाहिजे, त्याच्यासाठी हे एक्सप्लेन केलेलं आहे. Reproductive isolation means what is the meaning of reproductive isolation, what is the meaning of the geographical isolation, हे समजण्यासाठी हे एक्सप्लेन केलंय. परीक्षेमध्ये आपल्याला क्वेश्चन विचारताना कशावरती विचारला जाईल तर स्पेसिएशनची डेफिनेशन आपल्याला माहित पाहिजे, स्पेसिस म्हणजे काय, स्पेसिसची डेफिनेशन आपल्याला माहिती पाहिजे. त्याचबरोबर what are the different factors which are responsible for the speciation, स्पेसिएशन कशामुळे होणार आहे तर स्पेसिएशन हे जेनेटिकल, that is the speciation which is takes place due to genetic variation, then reproductive isolation, geographical isolation, याच्यामुळे स्पेसिएशन होईल म्हणजे नवीन स्पेसिस फॉर्म होणार आहे. अँड इथं पण आपल्याला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, स्पेसिएशन इज द इफेक्ट ऑफ, फिलिंग द ब्लँक्स मध्ये पण याच्यावरती क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. स्पेसिएशन हा कशाचा इफेक्ट आहे तर इव्हॉल्युशनचा इफेक्ट आहे. इव्हॉल्युशनमुळे स्पेसीज, नवीन स्पेसीज काय होणार आहे, फॉर्म होणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट द स्पेसिएशन. थँक्यू व्हेरी मच.